आपल्याला प्रशांत 11 संघाकडून ऋषिकेश करताना पाहायला मिळेल. आता मित्र स्ट्राईक एड वरती आपल्याला प्रणित पाहायला मिळेल. स्ट्राईक एड वरती खाली टर्फपर्यंत आज पहिल्या सामन्याचा मॅन ऑफ द मॅचचा हिरो ठरलेला परेश पाहायला मिळतोय. गौरव याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कोटीतील पहिल्या संघाकडून दुसरं शूटिंग घेऊन आपल्याला गौरव पाहायला मिळेल. पंचाच्या डाव्या हाताकडून अर्थात राईट ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करे. क्षेत्ररक्षण बदल केला जातो. पहिलं षटक पॉवर प्लेचं होतं. जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा प्रयत्न होता, परंतु प्रयत्न सफल ठरला. केवळ 7 धावा ते पहिल्या षटकामध्ये खर्च केले जात आहेत. गौरव तयार. पहिला चेंडू दुसऱ्या षटकातील स्ट्राईक एवढ्यावरती आपल्याला आठवणी पाहायला मिळाला. मात्र बॅटची हलकीशी काळा घेत चेंडू जातो हिट बॉक्स मध्ये एका धावेसाठी. एका धावेवरती समाधान मानावं देखील लागेल. याच एका धाव्याने सध्याची धावसंख्या पाहायला मिळेल. मोठे फटके नक्कीच पाहायला मिळालं. 20 मिनिटांमध्ये 4 षटके असेल गरजेचं असेल. दुसरा चेंडू होता लेगच्या दिशेने एक चेंडूला ट्रॅव्हल होताना पाहायला मिळतो. एका धावेचे रूपांतर इथे दुसऱ्या धावणे करताना प्रणित यशस्वी ठरताना पाहायला मिळाला. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या आहे 10 धावसंख्येवरती. धावा देखील 2 अंकात आपल्याला प्रवेश करताना पाहायला मिळतात. एकेरी आणि दोन्ही धावांवरती जास्त विश्वास ठेवताना दोन्ही फलंदाज आपल्याला पाहायला मिळतात. कोणत्याही प्रकारचा ते मोठा फटका खेळला जात नाहीये. गोलंदाजी मार करून गौरव तयार. दुसऱ्या षटक प्रगती होता येणारा तिसरा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. इथे मात्र अप्रतिम टप्पा होता. ब्लॉकमध्ये टाकलेला चेंडू होता. चेंडू स्वरूपात ट्रॅव्हल होतोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच पदामध्ये सगळ्याची धावसंख्या 11 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. अजूनही दुसऱ्या षटकातील 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. टीसीसी गुत्सांबरच्या विरोधामध्ये आपल्याला प्रशांत 11 हा संघ खेळांगणाच्या आतमध्ये लढत होताना पाहायला मिळते. पुन्हा एकदा गौरव तयार. पुढील चेंडू दांडे केलेला हा चेंडू आपल्याला पाहायला मिळतो. लक्ष्याच्या दिशेने मोठा फटका खेळण्याच्या प्रयत्नामध्ये झेलबाद होताना आपल्याला प्रणित पाहायला मिळतोय. पहिला गडी पहिला मोहरा इथे गारद केला देखील जातो. धक्का क्रमांक 1 आपल्याला पीसीसी गुत्सांबे या संघाला 11 धावसंख्येवरती लागताना पाहायला मिळाला. पहिल्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये दाबीला दाखल केला देखील जातो. गोलंदाजी मार करून तयार होताना पाहायला मिळेल. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या दाबीला दाखल केला जातो. पहिला चेंडू होता लक्ष्याच्या दिशेने चेंडूला ट्रॅव्हल केला जातो. चेंडू ट्रॅव्हल होतो डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 12 धावसंख्येवरती. दुसऱ्या षटकातील अजूनही अंतिम चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. संघाची धावसंख्या आपल्याला 12 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. एका गडाच्या विरोधामध्ये 12वी धावसंख्या धावफलकावरती लागताना पाहायला मिळालं. गौरवकडून चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी करताना पाहायला मिळालं. पुन्हा एकदा दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडू असेल. इथे मात्र मोठा फटका खेळायचा होता. लक्ष्याच्या दिशेला चेंडू ट्रॅव्हल केला जातो. जेलबाची संधी इथे निर्माण झाली होती. परंतु इथे एका धावेच्या रूपात दुसऱ्या धावामध्ये केलं देखील जाते. 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातील. या 2 धावाने 2 षटकासाठी संघाची धावसंख्या आपल्याला एका गाडीच्या विरोधामध्ये 14 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल.
नवीन गोलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये दिनूला दाखल केला देखील जातो. वैयक्तिक कोटीतील पहिल्या संघाकडून तिसरे षटक घेऊन आपल्याला दिनू पाहायला मिळाले. पंचांच्या उजव्या हाताकडे अर्थात राईट आर्म राऊंड विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात केली. स्ट्रायकिंग एंडवरती फायनल फलंदाज आपल्याला परेश पाहायला मिळतो. नॉन स्ट्राईक एंडवरती आपल्याला दादू पाहायला मिळाला. संघाची धावसंख्या 2 षटकाच्या अखेरीस एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 14 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळाला. येणाऱ्या 12 चेंडूवरती जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा दोन्ही फलंदाजांचा नक्कीच प्रयत्न असेल. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला देखील जातो. षटकार आणि चौकार रोखण्यासाठी क्षेत्ररक्षक सीमारेषेवरती तैनात केले देखील जातील. यार गोलंदाजी मार करत आपल्या पहाड पंचांच्या उजव्या हाताकडे पहिला चेंडू असेल. तिसरी षटक प्रगती होत असताना एकत्र ऑफसेटच्या दिशेने मोठा फटका खेळला देखील जातो. एक धाव तरी ती कंप्लीट केली देखील जाईल. एका धावेवरती नक्की समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 15 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. गोलंदाजी वार करून दिली तयार होताना पाहायला मिळतो. तिसऱ्या षटकातील 5 चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. लसित मलिंगा सारखा बॉलिंग ऍक्शन असलेला हा गोलंदाज पाहायला मिळाला. ऑफसेटच्या डीपशिवाय अप्रतिम फटका खेळला देखील जातोय. फटक्यावर बोलून जागेवर पलटी मारणारा आपल्याला दाजीच्या बॅटमधून फटका पाहायला मिळाला. 2 धावा तर कंप्लीट केले देखील जातील. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 17 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळते. चांगली फलंदाजी आपल्या संघासाठी दादू करताना पाहायला मिळते. केवळ 2 धावांवरती जास्तीत जास्त विश्वास इथे दाखवला जातो. परंतु इथे मोठे फटके खेळणं आता गरजेचं असेल. हा सामना केवळ 4 षटकांचा इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. गोलंदाज यार फुलटाचे चेंडू होता. लक्ष्याच्या दिशेने चेंडूला कटवला जातोय. झेलबादची संधी इथे निर्माण झाली आहे. झेल इथे टिपली देखील जाते. दुसरा गडी दुसरा मोहरा इथे गारद केला देखील जातोय. धक्का क्रमांक 2 आपल्याला टीसीसी कुचांबे या संघाला लागताना दादूच्या रूपात पाहायला मिळाला. 17व्या धावसंख्येवरती दुसरा गडी गारद केला जातोय. संघाची धावसंख्या आपल्याला 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 17 पाहायला मिळते. तिसरे षटक प्रगतीवर अजून येणाऱ्या 3 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. सिद्धांत नवीन फलंदाज कडंगाडीच्या आतमध्ये दाखल केला जातो. बॅट टिकून आव्हान केलं देखील जातं. इतर ऑफसेटच्या दिशेने चेंडूला कटवलं जातं. एक धाव तर इथे कंप्लीट केली जाईल. एका धावेवरती इथे समाधान मानावं देखील लागेल. नक्कीच परेशला आज ट्रॅकिंग एंडवरती आणलं देखील जातं. संघाची धावसंख्या 18 वरती जाऊन पोहोचेल. तिसऱ्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. संघाची धावसंख्या 18 धावसंख्येवरती अजूनही रोखली जाते. अजूनही येणार 8 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. गोलंदाज दिनू तयार होते. पुढील चेंडू असेल. मात्र ब्लॉक टाकलेला चेंडू होता. ऑफसेटच्या दिशेने मोठा फटका खेळला जातो. झेलबादची संधी इथे निर्माण झाली. झेल इथे टिपली देखील जाते. धक्का क्रमांक 3 आपल्याला टीसीसी कुचांबे या संघाला परेशच्या रूपात पाहायला मिळतोय. परीक्षेला परत बागारी पाठवलं देखील जाते. संघाची धावसंख्या रोखली जाते. 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 18 धावा धावफलकावरती लागल्या जातात. नवीन फलंदाज कडंगाण्याच्या आतमध्ये आर्यनला दाखल केला देखील जातो. तिसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. नक्कीच दिनू याच्याकडून आपल्याला आज चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. वैयक्तिक 30 षटक हाताळताना 4 धावा इथे खर्च केल्या देखील जातात. 5 चेंडूंचा इथे सामना केला देखील जातो. तिसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. इथे मात्र पुन्हा एक ऑफसेटच्या दिशेने मोठा फटका खेळला देखील जातो. एक धाव तर इथे कंप्लीट केली जाते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल. धावबाची संधी इथे निर्माण नक्कीच झाली होती. पंचांकडे दाद मागितली जाते. पंच इथे अपील नाकारताना पाहायला मिळते. 2 धावे इथे कंप्लीट केल्या देखील जातात. 3 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या आपल्याला 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 20 पाहायला मिळते.
धावांची नावं खूप मोठी आहे मित्रांनो. अप्रतिम क्षेत्ररक्षणाच्या जोरावरती सामना आपल्या बाजूने वळवण्याची धमक असणारा TCC कोचांबेचा संघ आणि समोरचा संघ सुद्धा अतिशय जबरदस्त चांगली कामगिरी करणारा संघ स्ट्राईक साठी आहे तो या वेळेला ऋषिकेश पहिलं षटक बघणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहतोय निखिल बरोबरच शरीरयष्टीचा निखिल बघूया पहिला चेंडू अप्रतिम नाद करायचा नाही. पहिल्या चेंडू पासूनच आपली संपूर्णपणे तयारी या ठिकाणी दिसून येते की आपण या खेळाडूंना झुकून ठेवला पाहिजे, बांधून ठेवलं पाहिजे. कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी त्यांना एक निर्धाव चेंडू फेकला जातोय. पुन्हा एकदा निखिल कडून पुढील चेंडू वैयक्तिक खोट्यामधून हो चेंडू बॅटची कट घेऊन जातो. बघूया घोषित क्षेत्राकडे चेंडू जातो. एक धाव तो निश्चितच मिळणार आहे. एका धावेनिशी संघाची धावसंख्या होती 1 बिनबाद 1. आपल्याला या सामन्याचं समीकरण मिळाल्याने 1-2 षटकामध्ये दिसून येणार आहे. जर सुरुवातीपासूनच जर विस्फोटक पारी जर या दोघांनी खेळायला सुरुवात केली तर मात्र या सामन्याचं गणित बिघडू शकतं. कारण तेवढ्याच दमदार पद्धतीने हे दोन्ही फलंदाज आकर्षक पारीचा आकार देणारा काम करतात का पाहायचं. ऋषिकेश यामध्ये भन्नाट पारी खेळू शकतो. दिनीची सुद्धा तितकीच ताकदीनं पारी या ठिकाणी होऊ शकते. मात्र निखिल पुढील चेंडू कशा प्रकारे फेकतो यावर बरंचसं गणित अवलंबून राहणार. निखिल मात्र आपल्या बॉलिंग मार्कवरून आपण पाहतोय निखिलचं रनअप या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा अपील केलं जातं. जोरदार अपील केलं जातं. पंच फेटाळून लावतात. स्वाभाविक कमी धावा असताना अशा प्रकारचं अपील होत जातं जेणेकरून दबाव वाढवला जातो आणि दबावातून माणूस अर्थात जो फलंदाज असतो याचा मात्र थोडस समतोल बिघडतो आणि बळी मिळण्याचा चान्स असतो. बळी या ठिकाणी बाद होण्याची संधी असते. मात्र निखिल या वेळेला जोरदार फटकवायचं पण मात्र या ठिकाणी एसटी रक्षक असणारा परेश मात्र सफाईपूर्वक चेंडू अडवतोय. धाव उडू देत नाहीये. 4 चेंडू आणि 1 धावा. किती जबरदस्त षटक फेकतो निखिल. कारण कमी धावा असताना कशा प्रकारचं आपण व्यूहरचना लावली पाहिजे, क्षेत्ररक्षण कसं लावलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपण गोलंदाजी सुद्धा कशी केली पाहिजे याचा एक उत्तम नमुना आपल्याला TCC कोचांबे या संघाकडून पाहायला मिळतोय. अर्थात ऋषिकेश आणि दिनू मात्र या सलामीच्या जोडीकडून अपेक्षा. हो थोडस या वेळेला मात्र जबरदस्त बॅटमध्ये मारलेला फटका चौकार जाणार यात शंका नाहीये. आकर्षक पारीला आकार देतोय. खणखणीत चौकार. जातोय सीमापार जातो चेंडू आणि सामन्याचं समीकरण थोडंसं बिघडवलं जातं. कारण ऋषिकेशने इरादा स्पष्ट केला की आपण या ठिकाणी प्रत्येक चेंडूवर प्रहार करणार. दरम्यान आता मात्र थोडस या ठिकाणी निखिलला मात्र कमबॅक करायला संधी आहे. कारण कमबॅक करणं परत एकदा आपण चांगल्या पद्धतीने चेंडू फेकणं गरजेचं. निखिल पुन्हा एकदा तशाच गतीवरती चेंडू मारायचं पण चेंडू बॅटच्या पट्ट्यात येत नाहीये आणि 1 धाव मिळणार आहे. या एका धावेनिशी संघाची धावसंख्या होतीये बिनबाद 6. 18 चेंडू 18 धावा. यापेक्षा महत्वपूर्ण लढत, यापेक्षा रोमहर्ष लढत, यापेक्षा काटेकोर टक्कर ज्याला म्हटलं जातं ही टक्कर आपल्याला कोणत्याही ठिकाणी पाहावयास मिळणार नाही. ती टक्कर आपण कुठल्याच्या या मैदानावरती पाहतोय. TCC कोचांबे वर्सेस प्रशांत इलेव्हन या संघादरम्यान दुसरं षटक कोणाकडे सोपवलं जातं पाहायचं आपण. कारण अतिशय महत्वपूर्ण असा या ठिकाणी विचारपूर्वक सल्ला दिला जाणार आहे. कारण दुसरं षटक कोणाच्या हातामध्ये दिलं जाणार आहे. पुन्हा एकदा दुसऱ्या षटकामध्ये धावांवरती अंकुश मिळवणं गरजेचं आहे. जर कमीत कमी धावा जर आपण खर्ची घातल्या तर मात्र या सामन्यावरती आपण पकड निर्माण करू शकतो. अन्यथा खूप कठीण समय आहे. कारण कठीण समयाला आपल्याला कोण कामाला येतो हे पाहायचंय. दरम्यान 18 चेंडू 18 धावा. आर्यन दिनू आणि ऋषिकेश. आर्यन बघूया आपण आर्यनचा वैयक्तिक खोट्यामधलं पहिलं षटक आणि संघाच्या वतीनं दुसरं षटक फेकण्यासाठी आर्यन सज्ज होतोय.
सुरेश चेंडू आहे, सुरेश फटकेबाजी आहे, बघूया समोर स्ट्रेट मारलेला चेंडू आहे आणि या चेंडूवरती किती धावा घेणार, 2 धावा घेण्याची तयारी निश्चितच दर्शवलेली आहे. आणि या तयारीविषयी मला वाटतं 3ऱ्या धावेसाठी प्रभावित होता तो ऋषिकेश, मात्र दिनू त्याला परत पाठवतोय, एक चांगला कॉल करतोय आणि निश्चितच 2 धावांविषयी संघाची धावसंख्या होती ती 8. 17 चेंडू 16 धावा. या ठिकाणी आता मात्र उत्तुंग फटका मारतो, या फटक्यावरती निश्चितच लिहिला गेला, बघूया या फटक्यामधून किती धावा मिळणार. पंचांचा इशारा येतोय, सणसणीत मारलेला चौकार. या वेळेला मात्र मोठा धक्का मिळतोय तो प्रशांत 11 या संघाला. टॉस साठी कुठल्या कोणते आहे पण कॅच कोणी घेतली का? उमेश यानं हा झेल टिपलेले. उमेशचं कौतुक आहे मित्रांनो, अप्रतिम उंच झेपावलेल्या चेंडूवरती तेवढीच नजर ठेवून हा टिपलेला कॅच आहे. चांगल्या प्रकारचा झेल आहे, नियंत्रणात आणला चेंडू आणि निश्चितच एक उत्तम प्रकारचा झेल. आता मात्र परत टाकळे यांचं टीम कमबॅक करते का पाहायचं, कारण 15 चेंडू 12 धावा. नवीन फलंदाज अरे पुढील सामन्याच्या टाकसाठी कोणाचं सांगणार आहे? यानंतरचा सामना भैरवगड आणि पांडवराज या संघादरम्यान होणार आहे. दोन्ही संघ नायकांना विनंती असेल आपण या ठिकाणी टॉससाठी समालोचन कक्षासमोर यायचं. या वेळेला मात्र सुरेख फटका मारतोय, पण या फटक्यावरती धावा किती मिळणार आहे आपण पाहायचं. एका धावीवर समाधान मानावं लागतंय. सीमारेषेच्या आसपास एक चांगलं क्षेत्र रचले आहे आपल्याला दिसून येत आहे आणि केवळ एका धावीविषयी संघाची धावसंख्या होती ती 13 एक गड्याच्या मोबदल्यामध्ये. पण आतापर्यंत मित्रांनो आपण पाहिलं ऋषिकेशनं प्रभावित केलं. या वेळेला मात्र सुरेख चेंडू व्यापक केला जातो, चेंडू सफाईपूर्वक जमा केला जातोय तो यष्टी रक्षक परेश टाकळे यांच्या हातामध्ये. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आपण पाहतोय गोलंदाज तयार. उत्तुंग फटका या फटक्यावरती लिहिला गेला, बघूया काय होणार. आणि मला वाटतं या ठिकाणी पंचांची उंगली हवेमध्ये जाते, याचा अर्थ एक जबरदस्त सोल पुन्हा एकदा टिपला जातोय. कुचांबी संघाला, कारण 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये धावसंख्या होती ती केवळ 13. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर जिंकण्यासाठी 12 चेंडू आणि 11 धावा. बॅटर कोण आला? अत्यंत चुरशीचा सामना या ठिकाणी आपण संघर्षमय लढत क्रीडांगणावर चालू होती, कारण TCC कुचांबे हा संघ एक झुंजारू अतिशय लढवय्या संघ आहे आणि त्याच्यासमोर तेवढीच ताकदीनं या ठिकाणी जबरदस्त आपली फाईट करतो तो प्रशांत 11चा हा दमदार संघ. आता मात्र नवीन फलंदाज त्याची जागा घेण्यासाठी येतो तो सकाराम रोहित, आणि सकाराम ही दोन्ही मैदानात दाखल होती. प्रशांत 11 या संघाकडून 12 चेंडू 11 धावा. हा होल्टचा ड्रामा या ठिकाणी संपन्न होतो, कारण मित्रांनो एक चेंडू निर्धाव घेतला गेला तर मात्र समीकरण पुन्हा एकदा TCC कुचांबे संघाच्या दिशेनं झुकू शकतो. क्षेत्ररक्षणात परेश टाकळे यांना बदल हवाय आणि
प्रभावी असा गोलंदाज नरेंद्र दादांवर या ठिकाणी घेरा सांभाळण्याची जबाबदारी दिली जाते. काय येतोय प्रॉब्लेम काय होतो? वय वर्ष 50, मला वाटतं जवळजवळ 50-55 गटातला हा आउटपुट तरुण योद्धा या ठिकाणी निश्चितच उत्तम. मी कदम सरांना विनंती करतो, आगामी जो सामना या ठिकाणी संपन्न होणार आहे भैरवगड आणि पांडवराज, त्या सामन्याचा आपण टॉस करायचं. सुंदर फटका मारतोय, बघूया या फटक्यावरती चौकार कोरला गेला का, पण क्षेत्ररक्षण हो, या वेळा मात्र चेंडू अडवण्यात यश मिळतंय. बाहेरच कर ज्या ठिकाणी एक धाव होती त्या ठिकाणी 2 धावांचं रूपांतर केलं जातं आणि विंडोज आणि धावांची सरासरी वाढवली जाते, धाव गती वाढवली जाते, गतिमान संघ होतोय. आणि आपण आता मात्र पाहतोय बाहेरच कर संख्या होते ती 15. गेली 2 गड्यांच्या बदले आता 15. विंडोज प्लस बी नरेंद्र दादा पुन्हा एकदा या वेळेला चेंडू मात्र नीटचा समजत नाही, विश्वास दर्शवला जातो परेश ठाकरे यांच्याकडून. आणि आता मात्र 9 चेंडू 9 धावा. ओबीएस मध्ये किती जवळ आणला सामना बघा, 1-2 निर्धाव चेंडू या सामन्याचं समीकरण गणित बिघडवू शकतात. वाव, किती जबरदस्त चेंडू फेकला गेला. पुन्हा एकदा परेश यादवने मंत्र दिला आणि तो मंत्र मात्र कामी आला. नरेंद्र दादा अतिशय जबरदस्त षटक फेकताना अनुभवाचा कस मित्रांनो पणाला येतोय, कारण आता मात्र 8 चेंडू आणि 9 धावा. याला येतोय का त्यांचा फटका मारायचा, बघूया झेल होतो का. हा झेल जर झाला तर मात्र कधी वाव, या गड्याचं मात्र स्वागत केलं जातं मित्रांनो सर्व सहाय्यक खेळाडूकडून, कारण या सामन्यामध्ये कमबॅक करायला सुरुवात केलेली आहे. आता मात्र या सामन्यामध्ये जबरदस्त चमत्कारी खेळ आपल्याला दिसून येतोय. डिस्प्ले या ठिकाणी कोणते कोणते डिस्प्ले येतात यानंतर होणाऱ्या सामन्यामध्ये आपण पाहिलं भैरवगड पॅन्थर्स या संघानं नाणेफेकीचं कौल जिंकलेलं, त्यांचा निर्णय आपल्याला ताबडतोब या ठिकाणी समालोचन कक्षात घेऊन आपल्याला सांगतील. पांडवराज आणि भैरवगड पॅन्थर्स नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होतो प्रशांत. नाव प्रशांत आहे, पण आता मात्र सागरासारखी उसळी घ्यावी लागणार आहे, कारण चेंडू उसळणार आहे तो नरेंद्र दादाचा. पण या चेंडूवरती प्रहार करणं, घणाघाती प्रहार करणं गरजेचं आहे. प्रत्येक चेंडू सीमापार धाडणं गरजेचं आहे. जर आपल्याला या खेळामध्ये प्रशांत 11 या संघाला जिंकून द्यायचं असेल, मात्र परेश ठाकरे एक असा खेळाडू आहे मित्रांनो ज्याची तुलना मी असं म्हणतो की धोनी सोबत करावी लागेल, कारण कॅप्टन कूल ज्याला संबोधलं जातं. हो, नरेंद्र दादा पुन्हा एकदा तशा प्रकारचा चेंडू मित्रांनो, दबाव आणि फक्त दबाव. या ठिकाणी शतक संत पंचांची खून येते आमच्या बाजूने. 6 चेंडू 9 धावा. 15 बरोबर ना, 6 चेंडू मध्ये 9 धावा. किती सोपं होतं समीकरण. ते 15 पाहायला मिळाले. 24 धावांचं मापक उद्दिष्ट ते ठेवलं होतं, परंतु हा सामना आपल्याला शेवटच्या षटकापर्यंत येऊन टोपलीला पाहायला मिळाला. 6 चेंडूंवरती 9 धावांची नक्कीच गरज आहे. विनायकाच्या वरती आता विश्वास दाखवल्याचा तो वैयक्तिक कोणी पहिले सुजयकडे शेवटच्या जोड्यात 6 चेंडू गेला पहिला विनायक गोलंदाजी मार करून तयार त्याला पाहायला मिळालं. टकी वरती सकारात्मक अंश केले होते आपल्याला. प्रशांत पाहायला मिळतो. पहिला चेंडू असेल धोडक शेवटची 6 चेंडूचा खेळ लेक्सच्या दिशेने चेंडूला कटायला नक्कीच जातो. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाईल. एका धावीचे रूपांतर ते दुसऱ्या धावामध्ये केलं देखील जात आहे.
आणि इथे दुसऱ्या धावेचे रूपांतर तिसऱ्या धावेने करताना दोन्ही फलंदाज आपल्याला पाहायला मिळाले. धावबाची संधी निर्माण झाली आहे. धावबाद होताना आपल्याला प्रशांत पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक 4 आपल्याला लागताना प्रशांत दिलेल्या संघाला पाहायला मिळालाय. सामन्यामध्ये आपल्याला रंगत घडताना पाहायला मिळतोय. येणार आता 5 चेंडूवरती 7 धावांची गरज आहे. मोठा मोहरा इथे गारद खेळा देखील जातोय. येणाऱ्या 5 चेंडू आणि 7 धावांची गरज आहे. संघाची धावसंख्या 17व्या धावसंख्येवरती रोखली देखील जाते. 17व्या धावसंख्येवरती 4था गडी गारद केला जातोय. नवीन फलंदाज कडंगाड्याच्या आतमध्ये प्रशांतला दाखल केला देखील जातो. स्ट्रायकिंग एंड वरती सकारात्मक नॉनस्ट्रायक एंड वरती आपल्याला प्रशांत पाहायला मिळेल. येणाऱ्या 5 चेंडूवरती 7 धावांची गरज आहे. 24 धावांचं मापक इथे उद्दिष्ट ठेवलं देखील होतं, परंतु त्या ताकदीची आपल्याला गोलंदाजी TCC कुचांब संघाची पाहायला मिळाली. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. 5 चेंडूवरती 7 धावांची गरज आहे. ब्लॉकर वर टाकले चेंडू समोरच्या दिशेने चेंडूला कटावला जातो. एक धाव तर इथे कंप्लीट केली. दुसऱ्या धावेचा प्रयत्न. धावबाची संधी पुन्हा एकदा निर्माण झाली आहे, परंतु 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातील. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या 19व्या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. मैदानामध्ये वारंवार समीकरण बदलताना पाहायला मिळतंय. येणारे 4 चेंडू आणि 5 धावांची गरज आहे. दबाव गोलंदाजावरती असेल तितकाच दबाव आता आपल्याला फलंदाजावरती असताना पाहायला मिळणार आहे. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला देखील जातो. 1 आणि 2 धावा इथे रोखाव्या लागतील. येणारे 4 चेंडू आणि 5 धावांची गरज. परेश कडून तानमंत्र गोलंदाजाला दिला देखील जातो. पुन्हा विनायक तयार. पुढील चेंडू इथे मात्र हलक्या हाताने चेंडूला कटवण्याचा नक्कीच प्रयत्न आहे. शेवटी धाव इथे कंप्लीट केली देखील जाते. धावबाची संधी पुन्हा एकदा निर्माण होताना पाहायला मिळाली होती, परंतु इथे 1 धाव कंप्लीट केली देखील जाते. याच एका धावेने संघाची धावसंख्या 20व्या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. 3 चेंडूवरती 4 धावांची गरज आहे. नवीन फलंदाज स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला प्रशांत पाहायला मिळतो. नॉनस्ट्रायक एंड वरती आपल्याला सकाराम पाहायला मिळतं. आता 3 चेंडूवरती 4 धावांची गरज आहे. कोणता संघ इथे विजय प्राप्त करणार आहे तिकडे बघणं गरजेचं आहे. तुळशीची आपल्याला लढत या सामन्यामध्ये पाहायला मिळते. केवळ 23 धावांवरती मजल मारली होती. 24 धावांचे इथे उद्दिष्ट ठेवलं होतं. 24 चेंडूवरती 24 धावांची गरज होती, परंतु हा सामना 3 चेंडू आणि 4 धावांवरती येऊन टेपला. विनायक पुन्हा एकदा तयार. इथे मात्र बॅटची हलकीशी गाडा घेतोय. चेंडू ट्रॅव्हल होईल डिक्लेरेशन बॉक्स मध्ये. एका धावेसाठी याच एका धावेने संघाची धावसंख्या 21व्या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. 2 चेंडू आणि 3 धावांची गरज आहे. सामना जर का बरोबरीमध्ये सुटला तर सुपर ओव्हर खेळवण्यात देखील येईल. विनायक पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ककडे तयार होताना पाहायला मिळेल. वैयक्तिक कुठे पहिल्या संघाकडून शेवटच्या आता 2 चेंडू फेकण्यासाठी सज्ज असलेला पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थात राईट ऑफ राऊंड विकेटने पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करेल. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला प्रशांत पाहायला मिळते. 2 चेंडू आणि 3 धावांची गरज आहे. 1 चेंडू इथे जर का निर्धाव फेकला तर सावधानता आणखी रडत आपल्याला होताना पाहायला मिळेल. इथे मात्र धावबाची संधी पुन्हा एकदा निर्माण होताना पाहायला मिळते, परंतु इथे समीकरणात बदलत आहे. निर्धाव चेंडूची साधना करताना पाहायला मिळाले. 1 चेंडू आणि 3 धावांची गरज आहे. क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला जाईल. चौकार इथे रोखण्यामध्ये क्षेत्ररक्षक तैनात केले देखील जातील. प्रशांतला थोडंसं कानमंत्र दिलं जातं. त्या कानमंत्राचा उपयोग करावा लागेल. एक मोठा फटका खेळावा लागेल. 24 धावांची केवळ गरज होती, परंतु हा सामना एका चेंडू आणि 3 धावांवरती येऊन पोहोचला. गोलंदाजावरती नक्कीच दबाव असेल. इतका दबाव आपल्याला गोलंदाजावरती पाहायला मिळाला. परेशकडून थोडंसं कानमंत्र दिलं जातं. त्या कानमंत्राचा इथे उपयोग करावा लागेल. एका चेंडूवरती 3 धावांची गरज आहे. सामना आपल्याला
तिरसीचा पाहायला मिळतोय एक चेडू आणि 3 धावांची गरज आहे. बॅट्समॅन हलकीशी गडा घेतोय ऑफसाईडच्या दिशेने. चेडू ड्रायव्हर डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी आणि हा सामना TCC गुचांबे हा संघ विजय संपादन करताना पाहायला मिळालाय. काय सामना पाहायला मिळालाय, काय गोलंदाजी पाहायला मिळाले, काय क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय. तो करताना पाहायला मिळाला होता. 2 गडी ते गारद केले देखील जात आहेत. आताच्या सामन्याचा हिरो